पहिली मॅच 5ची खेळा नंतर पुढे नंतर बघता येईल. मी सध्या माझ्या पुरतं मी करून ठेवतो नंतर पुढे त्यांना देतो. मी काय बोलत होतो ऐका ना एक मिनिट. मी त्यांचं मॅटर मी बोलत होतो. तर आमच्या व्यासपीठावरती सन्माननीय आदरणीय राजेंद्रजी घोरपडे साहेब खूप मोठे व्यक्तिगत मात्र आमच्या सोबत इथे आमच्या अतिथी कक्षामध्ये जॉईंट आहेत. निश्चितच त्यांचा यथोचित शुभ सन्मान आयोजकांच्या वतीने आणि नियोजन समितीच्या वतीने इथे मात्र शुभ सन्मान केला जाईल. यार ऑलवेज ऑलवेज माइक बंद कर ना. माइक कर तो माइक कर मेनल. हॅलो, चला प्रेक्षकांना विनंती असेल प्लीज आपल्या स्वयंसेवक असतील मंडळाचे त्यांना देखील विनंती असेल आपण समालोचन कक्षाच्या बाजूला व्हायचंय. समोरून सामना चालू करायचा आहे. 2 ऑफिशियल मैदानामध्ये 2 फलंदाज जेव्हा मात्र मैदानामध्ये उतरतील 5 षटकांचा सामना असेल. 5 षटक, पॉवर प्लेचा पहिले षटक, पॉवर प्लेचं दुसरं षटक, 2 षटक मात्र पॉवर प्लेचे आपल्याला पाहायला मिळतील 5 षटकांमध्ये. चला दोन्ही संघाचे राखीव खेळाडू इथे मात्र आमच्या गुणलेखकाच्या मात्र बाजूला यायचंय. 12वा खेळाडू आणि 11 खेळाडू मात्र फक्त खेळाडू कक्षामध्ये असतील याची नोंद घ्यायची वालिवली संघ. प्लीज मित्रांनो कोऑपरेट करा. तिथे मात्र कोणताही प्रेक्षक नकोय. वालिवली संघ
काय नवीन बॉल हॅलो. जुना बॉल किती पहिले मला काय नवीन बॉल देणार ते. तर 5 षटक असतील. 5 षटकामध्ये निश्चितच पॉवर प्लेच्या पहिल्या 2 षटकामध्ये निश्चितच बॉल इथून मात्र फुटला गेला किंवा हरवला तर तेव्हा मात्र 2 षटकामध्ये नवीन चेंडू देण्यात येईल आणि उर्वरित त्या 3 षटकामध्ये मात्र जुना चेंडू मैदानावरती देण्यात येईल. सामना लगेच चालू करायचा आहे. 5 षटक. तर महेंद्र खांबाळे याला विनंती असेल आपण माईकशी संपर्क साधायचा आहे. तुझं बस सांगत जाय का तो नकोय बोलू आणि तो गच्ची आहे ना म्हणून त्यामुळे उद्या आहे ना आज तू पण कर म्हणजे काय नाही दोन्हीकडून चालेल चालेल नंतर उद्या आपण दुसरं आणू ना. पहिला सामना इथे मात्र प्रेक्षकांच्या भेटीला आला. निश्चितच विश ऑल द बेस्ट दोन्ही संघासाठी शुभेच्छा असतील. पहिला सामना गोलंदाज इथे मात्र गोलंदाजी साडी पहिला स्ट्रायकर गोलंदाज mayur बदलापूर संघाकडून प्रतीक. फलंदाजी साडी मात्र रोशन आणि रितेश. तर दोन्ही संघाचे राखीव खेळाडू निश्चितच आमच्या व्यासपीठावरती जॉईन देत. तर पहिला चेंडू इथे मात्र आपण पाहतो प्रतीक तरे मात्र पहिले षटक हाताळत असताना स्ट्रायकर गोलंदाज पाबंदीचा पहिली षटक पहिल्या षटका दिल्या. पहिला चेंडू निर्धाव बॅटम पॅडच्या मधोमध आपल्याला पाहिलं फलंदाजी साडी स्ट्रायकर फलंदाज रोशन मस्कार. पहिला चेंडू निश्चितचा पुन्हा एकदा चेंडू ऑन साईडला तटवला गेलाय. क्षेत्ररक्षक तिथून मात्र खूप दूरवरून चेंडूवरती येतात तोपर्यंत आउटफील्ड फास्ट आहे. चेंडू सीमारेषे बाहेर दणदणीत चौकार. एक वीरा माऊली गो अग्नी खोल्या ना पावली. पहिली षटक आपण पाहतोय आणि या पहिल्या षटकामध्ये पहिला चेंडू निर्धाव दुसऱ्या चेंडूवरती मात्र प्रहार केला जातोय. स्वतःचा व संघाचं खातं इथे मात्र या 4 धावसंख्येने वैयक्तिक आपण पाहतोय रोशन इथून मात्र 4 धावांवरती खेळत असताना पहिल्या चेंडूवरती प्रहार केलाय निश्चितचा गोलंदाजा प्रतीकवरती आणि या 4 धावेने धावफलक मात्र पुढे सरसावलंय. निश्चितच खूप मोठी स्पर्धा इथून मात्र आपण पाहतो. या विभागातून मात्र पहिल्यांदाच असं आयोजन इथून मात्र चांगलं पाहायला मिळतं. डायरेक्ट हिट देण्याचा प्रयत्न इथून मात्र दोन्ही फिल्डर एका साईडला आपण पाहतोय. धावचीची संधी एक सांघिक यश इथे मात्र लाभतंय mayur बदलापूर संघाला. रोशन बॅक टू द पॅव्हिलियन. तर इथे मात्र जर विचार केला तर निश्चितच धावा येत होत्या. दुसऱ्या चेंडूवरती चौकार आपण पाहिला निश्चितचा चांगला फटका रोशनच्या माध्यमातून. तर रोशनला इथे मात्र काही करायची गरज नव्हतीये. तर कॉल होत नाहीये. 2 फलंदाजांमध्ये आपण पाहिलं तर निश्चित त्याचा रितेश नॉन स्ट्राईक एंडला होतोय. रोशन मात्र तिथून धाव घेण्याच्या नादामध्ये विचार केला तर निश्चितच स्ट्राईक एंडवरून नॉन स्ट्राईक एंडला पोहोचले जरूर परंतु धाव इथे मात्र कन्व्हर्ट करता आलेली आहे. धावचीच्या स्वरूपात फलंदाज मात्र बाद झाले. एक सांघिक यश mayur बदलापूर संघाला. पुन्हा एकदा इथे मात्र दिशा पाहावी लागेल पण मात्र आमच्याकडे वळले जरूर. इथून मात्र नियम क्रमांक 22 नुसार आजच्या दिवसातील पहिला अबांतर चेंडू धावफलकावरती आपल्याला पाहिलं गोलंदाज प्रतीक कडून बहुसंख्य धावफलकावरती निश्चितच एकने मात्र पुढे सरकेल. 5 धावा धावफलकावरती लावले गेले. पहिले षटक प्रगतीपथावर असताना निश्चितच आमच्या व्यासपीठावरती मात्र काही लाडके मान्यवर इथे मात्र यांच्या उपस्थितीमध्ये आपण हे सामना इथून मात्र एन्जॉय करतो. निश्चित जय भोजेश्वर चषक 2019 पर्व सातत्याने या स्पर्धेची आतुरतेने वाट पाहिली जाते कारण या स्पर्धेचं पहिलं वर्ष. पुन्हा एकदा चेंडू डीप कव्हर रिझन मधून करून काढलाय. ट्रॅव्हल्स आलाय. क्षेत्ररक्षक चेंडू मागे जातोय. गणपत इथे मात्र चेंडूला फील्ड करतील तोपर्यंत या 2 धावांचा अवधी इथे मात्र फलंदाज पुष्कराज आणि फलंदाज रितेशकडे आपल्याला पाहायला मिळतं. दुहेरी धावेने इथे मात्र धावसंख्या एकवटली जाते. पहिले षटक पाबंदीचा आणि या पाबंदीच्या षटकामध्ये किती धावा यायला हव्यात याचं प्रात्यक्षिक उदाहरण इथून मात्र चौकाराने रोशनने मात्र दाखवून दिलं होतं. तर रोशन इथून मात्र निराशाजनक परतलाय.
पुन्हा एकदा चेंडू बॅडम पॅडच्या बरोबर मधोमध आपल्याला पाहायला मिळतो. चेंडू निर्धाव या षटकामध्ये आपल्याला पाहता अजून एक चेंडू निर्धाव होतोय. पहिला चेंडू प्रतीकने इथे मात्र निर्धाव फेकल्यानंतर तब्बल 5वा चेंडूची फेकी इथून मात्र निर्धाव केली जाते. शेवटचा चेंडू 1 to go. सामन्याकडे निश्चितच पुन्हा एकदा फलंदाज पुष्कराज. निश्चितच खेळाडूसाठी 3 चेंडू 3 षटकार. इथून मात्र जर कोणत्या फलंदाजाने लगावले तर 500 रुपयाचं पारितोषिक असेल. सन्माननीय बनोदास भोपी यांच्याकडून बघा सकाळच्या सत्रामध्ये इथे एटीएम मात्र चालू झालंय व्यासपीठावरती. तर डायरेक्ट हिट देण्याचा प्रयत्न. पहिले षटक इथून मात्र संपले गेले. पाबंदीच्या पहिल्या षटकामध्ये धावसंख्या धावफलकामध्ये आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे फक्त एका गड्याच्या मोबदल्यात 7 धावा. निश्चितच आमच्या व्यासपीठावरती काही आदरणीय मान्यवर इथे उपस्थित आहेत. लाडके मान्यवर त्यांचा शुभ सन्मान इथून मात्र केला जाईल आयोजकांच्या वतीने. तर आदरणीय सन्माननीय राजेंद्रजी घोरपडे साहेब यांचा शुभ सन्मान या स्पर्धेचे. तर रमेश दादा भोपी यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते दादांचा यथोचित शुभ सन्मान करायचा. अतिथी देवो भव ही भारतीय संस्कृती इथून मात्र जपली जाते. निश्चितच रिश्ते कभी जिंदगी के साथ नहीं चलते, रिश्ते तो एक बार बनते फिर जिंदगी रिश्तों के साथ चलती है. आणि जर सातत्याने मराठीत सांगायचं झालं तर फुलांना फुल जोडले तर फुलांची फुलमाल तयार होते आणि दिव्यांना दिवे जोडले तर दिव्यांची दीपमाल तयार होते आणि माणसांना माणसं जोडली तर नात्यांची एक खूप मोठी वेळ तयार होते. ती वेळ इथून मात्र साईकरांचं प्रेम इथे मात्र मंचावरती आपण पाहू शकता. तर सन्माननीय राजेंद्रजी घोरपडे साहेबांचा शुभ सन्मान केला जातोय. रमेशदादा भोपी यांच्या शुभ हस्ते बाईची शाल आणि या स्पर्धेची आठवण आणि ओळख म्हणून एक सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जात आहे. त्याच दरम्यान दुसरे सत्कार मूर्ती आमच्या व्यासपीठावरती आदरणीय तेजस मस्कर त्याचा नामांकित उद्योजक वालोली गावचे त्याच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी जे चषक आपण इथे पाहताय व्यासपीठासमोरील निश्चितच दादांच्या मार्फत या स्पर्धेसाठी देण्यात आले. तर दादांना देखील विनंती करतो यायचं व्यासपीठावरती. निश्चितच आपला देखील इथून मात्र शुभ सन्मान केला जाईल. तर निश्चितच सोमनाथ भोपी यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते मात्र तेजस दादांचा सत्कार करायचा आहे. खूप मोठे व्यक्तिमत्व तेजस मस्कर खूप कमी वयामध्ये इथे मात्र उंच भरारी इथून मात्र दादांनी घेतले. नामांकित उद्योजक म्हणून वालील गावातून ज्याची ओळख त्याचा देखील इथे यथोचित शुभ सन्मान केला जातोय. या स्पर्धेच्या शुभारंभ प्रसंगी आपण निश्चितच दादाला पाहिलं. सातत्याने चांगली कामगिरी इथे मात्र पाहायला मिळतोय. आपल्या स्पर्धेसाठी पहिले वर्ष स्पर्धेचं असं वाटत नाहीये. स्पर्धेचं पहिलं वर्ष कित्येक वर्ष असं वाटतं स्पर्धांचं आयोजन होतं या मैदानावरती. त्याच दरम्यान सन्माननीय आदरणीय मयूरदादा पिसेकर अध्यक्ष अग्निवक संघटनेचे. तर निश्चितच सुनीलदादा भोपी यांना विनंती करतोय तंटामुक्ती अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते मात्र मयूरदादा पिसेकर यांचा शुभ सन्मान केला जाईल. खूप मोठी जबाबदारी इथे मात्र दादांच्या खांद्यावरती अगदी समाजाची जबाबदारी जिथे मात्र उचलली खूप कमी वयामध्ये मयूरदादा पिसेकर यांनी. निश्चितच जे मोठं व्यक्तिमत्व इथे मात्र आमच्या मंचावरती होतं त्यांचा शुभ सन्मान इथे मात्र केला जातोय. निश्चितच पुन्हा एकदा थँक्यू. वळूया आपण मैदानाकडे. नाव बॅक टू क्रिकेट. इथे मात्र विचार केला तर पहिले षटक संपल्यानंतर धावसंख्या धावफलकावरती अतिशय कमी धावसंख्या आपल्याला पाहायला मिळत होती. फक्त 7 धावा धावफलकावरती पाहायला मिळत होत्या. तिथे मात्र जर विचार केला दुसरं षटक इथून मात्र गोलंदाजी साडी मयूरला 5 रन करण्यात आले. मयूरला कोण विसरेल. छने मात्र बिनारपणाच्या मैदानामध्ये सातत्याने चांगलं गोलंदाजीचं प्रदर्शन दाखवलंय आणि हा संघ थेट मेगा फायनल मध्ये आपलं तिकीट मात्र बुक केलंय. आज मात्र निश्चित हा संघ इथून सामना खेळल्यानंतर निश्चितच तिकडे रवाना होताना आपल्याला दिसेल. तर धावसंख्या दुसरं षटक प्रगतीपथावर असताना आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे 1 बाद 14 धावा
धावफलकावरती पाहायला मिळतात 14-11. इथून मात्र धावफलकावरती लावला जातो. प्रथम फलंदाजी करत असताना वालिवली संघाकडून पुन्हा एकदा चेंडू ऑन साईडला तटवला गेलाय. काप्याच्या साह्याने चेंडू पुढे सरसाई. उमेश मात्र चेंडू खाली येतोय. तोपर्यंत चेंडू अडवला जाईल. तोपर्यंत अवधी इथे मात्र होता 2 धावांचा. या 2 फलंदाजांकडे सातत्याने चांगला ताळमेळ आणि चांगला संवाद इथे मात्र पाहायला मिळतो. निश्चितच चांगलं कॉन्सन्ट्रेशन होतंय या 2 फलंदाजांकडून. पुष्कराज आणि फलंदाज रितेशचा जर विचार केला तर निश्चितच रोशन मात्र चौकाराच्या साह्याने 4 धावांवरती वैयक्तिक मात्र बाद झाला. आणि त्यानंतर जर विचार केला तर रितेशने मात्र तब्बल एका षटकाराच्या साह्याने आगाज केला होता. 2 चेंडू फेस केलेत आणि 7 धावांवरती नाबाद खेळ करतोय. त्यानंतर जर विचार केला तर पुष्कराज सुद्धा इथे मात्र 4 धावसंख्येवरती खेळतोय. संघाची धावसंख्या एकंदरीत दुसरे षटक संपले गेले आणि या P2च्या दुसऱ्या षटकामध्ये धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते वालिवली संघाची 1-17. त्याच दरम्यान आमच्या व्यासपीठावरती सन्माननीय प्रवीण चौधरी यांचा मात्र शुभ सन्मान केला जाईल. तर सन्माननीय बालाराम भोपी यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते मात्र प्रवीण चौधरी साहेब यांचा सत्कार करायचा आहे. चित्ताचा आपण पाहतोय खूप मोठं व्यक्तिमत्व माजी सरपंच इथे मात्र माध्यमातून खूप मोठी जबाबदारी साहेबांच्या देखील खांद्यावरती आहे. तर सामना इथून मात्र आपण एन्जॉय करतोय. तिथं लढत मैदानामध्ये प्रेक्षकांच्या मात्र पहिल्याच सामन्यामध्ये भेटीला आली आहे. mayur ग्रुप बदलापूर विपक्ष वालिवली संघ. 2 वालिवली संघ आज मात्र या गटामध्ये आपल्याला खेळताना दिसतील. निश्चितच विचार केला तर 8 संघ इथून मात्र बदलापूर ग्रामीण क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेने 8 संघ इथून पदार्पण करतात. सातत्याने जर विचार केला तर बदलापूर ग्रामीण असोसिएशनचे संघ खूप उंच भरारी घेत आहेत. अनेक स्पर्धा आपण बदलापूर शहरातून मात्र अनुभवल्या. आता मात्र खूप मोठ्या स्पर्धा इथे मात्र पाहायला मिळतात. तर दुसरा सामना हनुमान क्रिकेट संघ ढोके विपक्ष विकास असे मानकिवले या दोन्ही संघांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर तिसरं षटक सांघिक तिसरं आणि वैयक्तिक पहिली षटक घेऊन येतो गोलंदाजीसाठी. गोलंदाज पुन्हा एकदा प्रतीक तरे. ते मात्र त्रिफला चीत होतोय. फलंदाजाला बाद केलं जात आहे. यष्टांचा वेध घेतला जातोय. इथून असून एक धक्का लागेल तो बच्चे वालिवली संघाला. फलंदाज इथून बाद होतील. बिग विकेट. पुष्कराची खेळी संपुष्टात. तर नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये हर्षला आपण पाहू शकता. तर धावसंख्या धावफलकावरती तब्बल जर विचार केला तर 17-11 म्हटला तर क्रिकेटमध्ये निश्चितच थोडासा खराब आणि घातक आकडा मानला जातोय. 17चा खतरा असं म्हटलं जातंय. सातत्याने तो आकडा मात्र धावफलकावरती लावला जातोय वालिवली संघाच्या माध्यमातून. तिसरं षटक प्रगतीपथावरती असताना तर गोलंदाजी इथून मात्र चांगली होती. प्रतीकने जर विचार केला तर पहिल्या षटकामध्ये सुद्धा चांगली कामगिरी केली. 1 गडी निश्चितच सांघिक यश या संघामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा चेंडू ऑन साईडला डिपेक्सचा कव्हर रिझनमध्ये ते मात्र शतक आपण पाहतोय. परंतु ते फक्त सिंगल काऊ कॉर्नर रिझन मधून निश्चितच आपण पाहतोय. सातत्याने विचार केला तर बोथ एंड इथे मात्र पाहायला मिळतं. निश्चितच दिशा सातत्याने क्षेत्ररक्षकांचे जे बदलत असतात म्हणजे क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल करत असतात. निश्चितच चांगलं क्षेत्ररक्षण इथून मात्र मैदानाच्या आतमध्ये त्या संघाचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर सिंगल आणि डबलच्या माध्यमातून मात्र धावसंख्या उंचावली जाते. 2 धावा इथून धावफलकावरती अंकित केल्या जातील. फुल्यांचा चेंडू पुन्हा एकदा त्याच रिझन मध्ये काऊ कॉर्नर रिझन मध्ये स्वप्नील होते. चेंडू खाली छेल इथून मात्र सोडला जातोय. जमिनीला छेल ताण केला जातोय. तोपर्यंत चांगला प्रयत्न होता. स्वप्नीलचा प्रयत्न इथून फसला जातोय. सातत्याने म्हटलं जाते कॅचेस विन द मॅचेस. पकडा छेल आणि जिंका हा क्रिकेटचा खेळ असं म्हटलं जातं. धावसंख्या आता मात्र वेगाने वाढते. तब्बल 21 धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते. आजच्या दिवसात विचार केला तर पहिला सामना वालिवली विपक्ष mayur ग्रुप बदलापूर. दुसरा सामना हनुमान ढोके विपक्ष विकास असे मानकिवले. तिसरा सामना हनुमान एरंजात विपक्ष चिखलोली. आणि चौथा सामना सावरे दोस्ती 11 सावरे विपक्ष वालिवली. आणि 5वा सामना बेलवली विपक्ष ब्लू स्टार खरवे. असे 10 संघ आज या स्पर्धेमध्ये आपलं नशीब आजमावतील.
अतिशय एक चांगला चेंडू. इथून मात्र गोलंदाजी साठी आपण पाहतोय ज्या गोलंदाजाला सातत्याने स्ट्रायकर गोलंदाज म्हणून ज्याची भूमिका आहे. आता इथून पर्यंत विचार केला तर 2 चेंडू शिल्लक असतील. ओके, तर पुढचा चेंडू इथे मात्र हर्ष साडे. इथे मात्र मिस्टायमिंग शॉट जरूर होता. झेलची संधी इथून मात्र होती परंतु चांगला प्रयत्न तर मात्र प्रत्येकने दाखवलाय. तोपर्यंत चेंडू इथे मात्र जमीनवर पडतोय तोपर्यंत झेल होत नाहीये. तर मात्र जर विचार केला तर खूप अवघड. प्रयत्न चांगले होते परंतु प्रयत्न इथून मात्र जर विचार केला तर असफल ठरतात. तोपर्यंत सिंगल इथून मात्र कन्वर्ट करताय फलंदाज हर्ष. 22 सकडा इथून मात्र फलकावरती लावला जातो. सातत्याने जर विचार केला तर चांगली धावसंख्या इथून मात्र या 5 षटकामध्ये गाठायची आहे वालिवली संघाला. पुढचा चेंडू इथे मात्र पुन्हा एकदा ऑल साइडला क्षेत्ररक्षक चेंडू खाली. अतिशय चांगला झेल तिथे टिपला जातोय. तर विचार केला तर स्वतःला चौकून दिलं होतं निरंजनने आणि तिथून अजून एक वाघाची शिकार केली जाईल. वालिवली संघाकडून आपल्याला पाहायला मिळतंय फलंदाज बाद होतील रितेश. गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग चैताचे महिन्या. तर लगेच इथे मात्र ड्रिंक्स फेक्स मैदानामध्ये आपण पाहतो सातत्याने 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते 22 धावा वालिवली संघाचा. मात्र जर विचार केला तर सुरुवात इथे मात्र संत गतीने आपल्याला पाहायला मिळाली होती. पहिल्या षटकामध्ये 7.00च्या सरासरीने पहिले षटक आपण पाहिलं. दुसऱ्या षटकात जर विचार केला तर निश्चित त्याचा 10 धावा इथे मात्र गोलंदाज mayur पिसेकरने खर्च केला. तब्बल जर विचार केला या 2 षटकामध्ये तर 17 धावा धावफलकामध्ये पाहायला मिळत होत्या. 8.50च्या सरासरीने धावगती या दुसऱ्या षटकामध्ये पाहायला मिळतात. तर निश्चित त्याचा आता मात्र इथून प्रत्येकने वैयक्तिक दुसऱ्या षटकात फक्त 5 धावा खर्च केला. तर प्रत्येकाचा विचार केला तर इकॉनॉमी रेट इथे मात्र गोलंदाजाचा 6.00ची सरासरी या धावफलकावरती पाहायला मिळते. एकंदरीत त्या 22 धावा धावफलकावरती 3 गड्यांच्या मोबदल्यात. आज इथे मात्र 5 षटक 25 मिनिटांमध्ये संपले पाहिजे. प्रत्येक षटकासाठी मात्र पंचांकडून 2 ऑफिशियल मैदानामध्ये आपण पाहतोय. निश्चितच पंच जे मात्र आमच्या स्पर्धेसाठी लाभले त्याच्यानंतर दिवसामध्ये आपण पाहतोय धर्मेंद्र वर्मा सर की जे कल्याणवरून इथून मात्र बिलॉंग करतायत. त्यानंतर रमेश म्हात्रे सर सागाववरून इथे मात्र बिलॉंग करतात. निश्चित त्याचा वाईट चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा जर विचार केला तर पंच इथे मात्र तुषार गिरमरकर की ज्या मुंबईवरून निश्चितच सरांनी इथून मात्र बिलॉंग केलंय. निश्चितच या पंचांचं देखील या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत. तर 4थं षटक सांघिक इथे मात्र प्रगतीपथावरती गोलंदाज गणपत. पुन्हा एकदा चेंडू ऑन साइडला शफल झाले. जागा बनवून खेळण्याचा प्रयत्न तिथे मात्र प्रयत्न बसला होता. क्षेत्ररक्षक चेंडू खाली प्रतीक होते आणि झेल इथून मात्र सोपा कॅरी करता आला नाहीये. तोपर्यंत थोडस लेझी क्रिकेट मैदानावरती पाहायला मिळतंय. जी गोलंदाजांनी मेहनत केली त्या मेहनतीवरती मात्र पाणी फेरलं जाते कारण झेल इथून मात्र ड्रॉप केला जातोय. कॅचेस विन द मॅचेस परंतु या झेलचं रूपांतर इथून आपल्याला पाहायला मिळतंय. 3 धाबांमध्ये इथून मात्र या झेलचं रूपांतर होते आणि 3ने निश्चितच वालिवली संघाचा स्कोर कार्डवरती धावा येतील. त्यामध्ये तब्बल 26 धावा. पहिला चेंडू इथून मात्र गणपतने खराब फेकल्यानंतर तिथून मात्र चांगला कमबॅक करण्याचा प्रयत्न होता गोलंदाज गणपतचा. पुन्हा एकदा चेंडू डीप कव्हर रिझन मध्ये क्षेत्ररक्षक पुढे वेगाने येत आहेत. चेंडूची फेकी होईल तोपर्यंत 2 धाबांचा अवधी. सुंदर रनिंग विरुद्ध विकेट
इथे मात्र आपल्याला पाहायला मिळते सातत्याचा विचार केला खेळपट्टी इथे मात्र आयोजकांनी जी बनवली अतिशय चांगल्या पद्धतीने मात्र आटा विकेट ज्याला म्हटलं जाते ती विकेट इथे मात्र आपल्याला पाहायला मिळते. आउटफील्ड देखील तितकेच फास्ट आहे. इथे मात्र विचार केला सातत्याने अहोरात्र जी मेहनत आयोजकांनी घेतली त्या मेहनतीचं फळ इथे मात्र आपल्याला पाहायला मिळतं. सातत्याने ज्या स्पर्धेचा या बदलापूर शहरातून मात्र नावाचा गाजावाजा होत होता ती स्पर्धा आज मात्र सर्वांच्या भेटीला आली आहे. पुन्हा एकदा चेंडू ऑन साइडला लॉंग ऑन रिझन मध्ये शतकच्या पुढे सरसावत आहेत स्वप्नील इथे मात्र झेल कॅरी होत नाहीये कोणतेच क्षेत्ररक्षकाची मेहनत इथे मात्र सातत्याने गोलंदाजाकडून होते त्या मेहनतीला इथे मात्र यश लाभत नाहीये. तर धावसंख्या धावफलकावरती आता मात्र खूप वेगाने इथून मात्र धावसंख्येने वेग पकडलाय 30 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते. चौथा षटक मार्गस्थ असताना पुढचा चेंडू पुन्हा एकदा फलंदाज सचिवतील संदेश एकदा मोठा फटका डिपेक्स कव्हर रिझन मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय क्षेत्ररक्षक निरंजन चेंडूवरती वेगाने येतात खूप दूरवरून आपण विचार केला तर लॉंग ऑफ फोरून डिपेक्स कव्हर रिझन मध्ये क्षेत्ररक्षक पुढे सरसावलाय तोपर्यंत 3 धावांचा अवधी इथून मात्र या फलंदाजांकडे होता आणि धावचीची संधी इथून मात्र नाकारता येत नाहीये. फलंदाज इथून मात्र अजून एक बाद होतील बिग विकेट धावचीच्या स्वरूपात आणि एक सांघिक यश या बदलापूर संघाला. रुचित्याचे वालिली गावचे समाजसेवक सन्माननीय सज्जन मस्कर यांना देखील विनंती असेल यायचे आपल्या देखील या स्पर्धेमध्ये मनपूर्वक स्वागत. जय भोजेश्वर चषक 2019 मध्ये चला दोन्ही संघाला विनंती असेल लगेच विकास माणिकवली आणि जय हनुमान ढोके संघ आपण नाणेफेकीसाठी लगेच आमच्या समालोचन कक्षाकडे यायचे. लगेच एका बाजूला रोहित मराडे यांचा संघ आपल्याला पाहायला मिळेल विकास माणिकवली आणि दुसऱ्या बाजूला रुपेश भोईर यांचा संघ जय हनुमान ढोके संघ आपल्याला पाहायला मिळेल. जिथे कोणी विसरलेल्या ढोके संघाला अतिशय चांगला क्रिकेट ढोके संघाच्या सुद्धा माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात. माणिकवली संघाला देखील कोण विसरेल तर संघाने देखील आपल्या नावाची बऱ्याचदा मैदानामध्ये छाप सोडली आहे. तर दोन संघ एकमेकाच्या इथे मात्र जर विचार केला तर प्रतिस्पर्धी लढतीमध्ये आपल्याला पाहायला मिळतील एकमेकांसमोर अतिशय प्रतिष्ठेची लढत धावसंख्या धावफलकावरती इथून मात्र आपल्याला पाहायला मिळते निश्चितच 33 धावा 33 रन्स. शेवटचं इथून मात्र जर विचार केला तर चौथं षटक इथून आपल्याला पाहायला मिळेल निश्चितच एक षटक अजूनही बॅलन्स असेल 5 षटकांचा सामना आता प्रेक्षकांच्या भेटीला येईल. चौथं षटक इथून मात्र निश्चितच षटक क्रमांक 4 इथून मात्र संपलं गेलंय आणि चौथ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते तब्बल 34 धावा. पहिल्या सामन्यामध्ये जर विचार केला निश्चितच इथून मात्र या शेवटच्या षटकामध्ये 15 ते 16 धावा जमवाव्या लागतील. निश्चितच 50 ते 55 धावांचं टार्गेट इथे मात्र या mayur बदलापूर संघाच्या विरोधात मात्र जमा करावा लागेल उभा करावा लागेल वालिवली संघाला. सातत्याचा विचार केला तर वालिवली संघाकडे सुद्धा चांगली गोलंदाजी आहे. गोलंदाजीच्या जोरावरती सुद्धा वालिवली संघाने अनेक सामने मात्र आपल्या खिशामध्ये घातले. सातत्याचा विचार केला तर mayur बदलापूर संघ त्याच ताकदीचा संघ आहे. त्याच्यात आज मात्र इथे सातत्याने चांगली कामगिरी करत असताना पहिल्या षटकाचा जर विचार केला 7 धावा खर्च केल्या होत्या प्रतीकने त्यानंतर mayurने मात्र 10 धावा खर्च केल्या. त्यानंतर पुन्हा एकदा सांघिक दुसरं षटक वैयक्तिक दुसरं षटक आपल्याला पाहायला मिळते प्रतीकचे 5 धावा खर्च केल्या आणि गणपतच्या जर विचार केला चौथ्या षटकामध्ये तब्बल 11 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. तर एकूण 34 धावा धावफलकावरती 4 गड्यांच्या मोबदल्यात वालिवली संघाच्या. शेवटचं षटक स्लॉगिंग ओव्हर आणि या स्लॉगिंग ओव्हर साठी मात्र पाचारण केले जाते गोलंदाज उमेश सोनकर मॅन फ्रॉम बदलापूर गाव. उमेशला आपण पाहू शकता निश्चितच सातत्याने चांगली कामगिरी राहिली अंतराच्या संघाकडून. आता मात्र या mayur बदलापूर संघाकडून आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला चेंडू इथून मात्र उमेशचा खोलवर टप्प्याचा चेंडू खोदून काढला जातो ऑन साइडला क्षेत्ररक्षक तिथून मात्र वेगाने येतात निरंजन चेंडूची फेकी अतिशय चांगली आपल्याला पाहायला मिळते ऑन द स्टंप फेकी होते तोपर्यंत या 2 धावा इथून मात्र पहिल्या चेंडूवरती एकवटल्या जातात 36 धावा 36 रन धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. त्याबद्दल वालिवली संघाच्या प्रथम फलंदाजी करत असताना पुढचा चेंडू एकदा फलंदाज इथून मात्र ऑन साइडला चेंडू तटवला जातोय काऊ कॉर्नर रिजन मध्ये प्रतीक तिथे मात्र स्वतःला चौकून देतात. एकाच क्षण मध्ये चेंडूचं कलेक्शन इथे मात्र फार चांगलं पाहायला मिळतंय.
तोपर्यंत या 2 धावा रोखू शकत नाहीये फलंदाज नरेश शाह. सातत्याचा विचार केला तर 2 धावा इथून मात्र एकवटल्या जातात. नरेशचा जर विचार केला तर 3 चेंडू फलंदाज नरेशने फेस केले आणि वैयक्तिक 5 या आकड्यावरती मात्र मैदानावरती खेळतो. 5 आकडा म्हटला तर 5 डिसेंबर 1988 रोजी मात्र भारतीय संघाचा कर्णधार विराट कोहली याचा जन्मदिवस इथे मात्र पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा चेंडू अतिशय चांगल्या पद्धतीने गुडल्या स्पॉटवरती चेंडू पडला. निश्चितच निर्धाव चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. या षटकामधील अजूनही 3 चेंडू मात्र शेष असतील. युट्यूबच्या माध्यमातून मात्र स्पर्धा इथून लाईव्ह कव्हरेज आपल्याला पाहायला मिळतंय. सातत्याने टेनिसक्रिकेट.inच्या माध्यमातून जे मात्र आमच्या सोबत आज मात्र या मैदानावरती जोडले गेलेत. गौरव सावंत ज्याच्या माध्यमातून फार मोठी कामगिरी सातत्याने विचार केला तर महाराष्ट्रभर दौरा करत असतात. सातत्याने गौरव सावंत ठाणे जिल्ह्याचे ऑफिशियल हेड म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं टेनिसक्रिकेट.inच्या माध्यमातून पूर्ण टीम याची मात्र इथे सज्ज झाली. निश्चितच मिलन असेल, राकेश असेल, ओमकार असेल, या सर्वांचं पुन्हा एकदा स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत. तर शेवटचं षटक आणि या शेवटच्या षटकातील 2 चेंडू शिल्लक असतील. तर धावसंख्या स्कोर कार्डवरती आपल्याला पाहायला मिळते 40 धावा धावफलकावरती लावल्या जातात. अजून एक निर्धाव चेंडू पाहायला मिळतात. सातत्याने विचार केला तर चांगली फेकी या मैदानावरती पाहायला मिळते. खेळपट्टी तितकी पोषक इथून मात्र गोलंदाज साडी. तर निर्धाव चेंडू सातत्याने विचार केला तर अद्यापर्यंत 5 चेंडूची फेकी केली गोलंदाज उमेशने आणि तब्बल 6 धावा खर्च केल्यात. तर शेवटचा चेंडू आणि या शेवटच्या चेंडूवरती किती धावा येतील आणि किती धावांचा टार्गेट इथून मात्र सेट केला जाईल. पुन्हा एकदा लिडिंग एज इथून मात्र गली क्षेत्रामधून चेंडू पुढे सरसावतोय. तोपर्यंत 2 धावांचा अवधी फलंदाज नरेशकडे आणि फलंदाज हर्षकडे आपल्याला पाहायला मिळत होता. तर 2 धावा एकवटल्या जातात आणि या 2 धावेच्या मदतीने मात्र पहिले सत्र इथून संपले गेले आणि या पहिल्या सत्रामध्ये धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते तब्बल 42 धावा आणि येणारे 30 चेंडू 43 धावांची गरज असेल ती म्हणजे mayur ग्रुप बदलापूर संघाला. तर जहनुमान डोके संघाचा संघनायक नाणेफेकीसाठी लगेच यायचंय आणि विकास ससे मानकिवली संघाचा संघनायक आपण देखील नाणेफेकीसाठी आमच्या समालोचन कक्षाकडे लगेच यायचंय. थँक्यू रिझे. तर 43 धावांची गरज आहे इथून मात्र येणारे 5 षटक 30 चेंडू आणि 43 धावांची गरज असेल ती म्हणजे mayur ग्रुप बदलापूर संघाला. तर निश्चितच या 5 षटकामध्ये कंपल्सरी चेसिंग असेल. या स्पर्धेचा नियम आहे चेसिंग. इथून मात्र जर विचार केला तर सातत्याने 90% स्पर्धांमध्ये आपल्याला कंपल्सरी चेसिंगचा नियम पाहायला मिळतोय. तर आमच्या व्यासपीठावरती निश्चितच आमच्या गावचे सन्माननीय सुनील शिवराम भोपी तंटामुक्त अध्यक्ष आहेत. निश्चितच खूप मोठं व्यक्तिमत्व यांचा सत्कार मी आमच्या स्पर्धेचे आयोजक गणेश भोपी यांना देखील विनंती करतो आपल्या शुभ हस्ते साहेबांचा यथोचित शुभ सन्मान करायचा आहे. याचे सुनील भोपी गणेश. तर गणेश भोपी यांच्या शुभ हस्ते मात्र साहेबांचा सत्कार होतोय. त्याच दरम्यान सन्माननीय रमेश बालकृष्ण भोपी माजी सरपंच साईगाव याचा सत्कार येथून मात्र केला जाईल. हनुमान भोपी यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते मात्र दादांचा सत्कार करायचा आहे. सन्माननीय हरिचंद जाधव यांचा मात्र शुभ सन्मान केला जाईल. हनुमान भोपी यांना विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते दादांचा शुभ सन्मान करायचा आहे. त्याच दरम्यान सन्माननीय रामचंद्र तरे साईगाव यांचा सत्कार वैजनाथ भोपी यांना विनंती करतोय लगेच रामचंद्र तरे यांचा सत्कार आपण करायचा आहे. ज्येष्ठ नागरिक आहेत साईगावचे वैजनाथ भोपी यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते
शुभ सन्मान करायचा आहे. त्याचदरम्यान सन्माननीय महादेव भोपी साईगावचे यांचा सत्कार मी प्रेम तरे यांना विनंती करतोय. आपल्या शुभ हस्ते महादेव भोपी यांचा सत्कार करायचा आहे. चला जय हनुमान डोके संघाचा संघनायक रुपेश भोईर प्लीज आपल्यासाठी कॉल असेल नाणेफेकीसाठी यायचंय. आणि रोहित मराडे विकाससी मानिकेली चला आपल्यासाठी देखील कॉल असेल लगेच नाणेफेकीसाठी यायचंय. त्याच दरम्यान उमेश बालकृष्ण भोपी सईगावचे नक्कीच यांचा सत्कार रामचंद्र तरे यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते. जयवंत तरे मामा यांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते उमेश बालकृष्ण भोपी यांच्या शुभ हस्ते केला जाईल. निश्चितच ज्या पार्किंग मध्ये इथे मात्र व्यासपीठाच्या मागे ज्यांनी ज्यांनी गाड्या पार्क केल्यात तर प्लीज आपण इथून मात्र गाड्या हलवायच्या आहेत. थोडासा अडथळा इथे मात्र आपल्याला पाहायला मिळतोय. तर एक शेवटचा सत्कार इथे मात्र मनोज काशीनाथ भोपी यांचा सत्कार केला जाईल. रोशन भोपी यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते इथून मात्र सन्मान करायचा आहे मनोज भोपी यांचा. त्याच दरम्यान सोमनाथ भोपी यांचा देखील सत्कार केला जाईल. मी कैलास भोपी यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते साहेबांचा सत्कार करायचा आहे. दरम्यान वळू या मैदानाकडे जिथे मात्र मैदानाच्या आतमध्ये सामना रंगतोय मयूर ग्रुप बदलापूर विपक्ष वालिवली 43 धावांची इथे मात्र विचार केला तर 42 धावांची इनिंग साकारली पहिल्या सामन्यामध्ये आणि 43 धावांचं आव्हान असेल मयूर ग्रुप बदलापूर संघाला. या पुढील 5 षटके याच्यात आपण ऐकणार आहोत आमचे साथी समालोचक जगदीश पाटील याला. ओ टू जगदीश पाटील. आमचे सूरज दादाचं नाव गाजते ठाणे जिल्ह्यामध्ये. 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 तर सन्मान्य कैलासजी भोपी साहेबांना विनंती असेल की आपण सज्जन मस्कर साहेबांचा यथोचित मान सन्मान करावा व्यासपीठावरती. तर येणाऱ्या प्रत्येक पाहुण्यांचा मान सन्मान केला जाईल. जय भोजेश्वर क्रिकेट क्लब साईगाव यांच्या वतीने स्पर्धा पाहतोय आणि पहिल्यांदाच त्यांच्या वतीने 1 लाख रुपयाची स्पर्धा भरवण्याचा मान या ठिकाणी प्राप्त केलाय. सन्माननीय रोशनदादा टानगे असतील यांनी त्यांचे तमाम सहकारी यांची मदत घेऊन ही स्पर्धा यशस्वी करण्याकडे प्रस्थान केलाय. तर राजू भोपी असतील जयवंतरे मामा असतील आमचे. तर सामना निश्चित या ठिकाणी सुरू होतोय. खेळाचं पहिलं सत्र संपलंय. पंच रमेशजी मात्रे उर्फ मेघे यांचा इशारा येतोय. सामना सुरू होतोय. पहिलं षटक गोलंदाज पाहतोय पुष्कराज. हा चेंडू यावेळेस मात्र शॉर्ट लेगला होता. चांगलं क्षेत्ररक्षण पाहतोय आपण शॉर्ट लेगला. परेश तर 42 धाबा कुठल्या 43 धाबांचं लक्ष असणार आहे ते बदलापूर मयूर बदलापूर संघासमोर. स्ट्राईकला सागर देशमुख. हा चेंडू हलक्या हाताने कड करतोय आणि याच्यावरती मात्र 1 धाव पाहायला मिळतोय. सागर आणि प्रतीक ही सलामीची जोडी मैदानामध्ये आली आहे मयूर ग्रुप संघाच्या वतीने, ज्याने पहिल्या सत्रामध्ये अतिशय चांगला खेळ दाखवलाय. मी म्हणेन जो संघ वालिवली संघ होता त्या संघाला मात्र फक्त 42 धावांपर्यंत थांबवल्यात. हा चेंडू थोडासा बाउन्स पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा येतोय वाईडचा आणि 2 धाबा दापडकवरती अंकित केल्या जातात. तर निश्चित जसजशी स्पर्धा पुढे सरकल तस तसे स्पर्धेचा कव्हरेज ग्लॅमर आपल्याला पाहायला मिळेल.
हा चेंडू बिरकावून देतोय चेंडूला. स्क्वेअर ऑफ दी विकेट. चेंडू जातोय डीप बॅकवर्ड स्क्वेअर रेगला. नो मॅन स्टँड देअर. दॅट्स फॉर रन. फर्स्ट बाउंड्री. सूरज भोपी नावाचा मित्रांचा तो दिलदार होता होता तो जीवा भावाचा मित्रांचा तो दिलदार होता होता तो जीवा भावाचा दोस्त राहुल अल्पेट सांगतो असा न झाला न होणार कधी दोस्त राहुल अल्पेट सांगतो असा न झाला न होणार कधी आमचे सूरज दादाचं नाव गाजतंय ठाणे जिल्ह्यामध्ये. थँक्यू. तर नाव सर्वांचंच गाजतोय मात्र क्रिकेटचा हंगाम सुरू आहे. पातळ मैदानावरती पहिली लढत आणि हवेचा प्रचंड वेग पाहायला मिळतोय. पहिला चौकार फलंदाज प्रतीक पिशेकर यांच्या बॅट मधून. हा चेंडू अपरकट खेळण्याचा प्रयत्न होता मात्र चेंडू निश्चितच लाईन व्यवस्थित आहे. नो डाऊट्स. तर या ठिकाणी थोडासा हाईट नव्हता मात्र व्यवस्थितरित्या चेंडूची लाईन होती. डॉट चेंडू फेकला गेलाय. चौकार आल्यानंतर लगेचच कमबॅक करतोय गोलंदाज पुष्कराज. हा चेंडू बॅकवर्डला जाऊन कट करतोय. सुरेख गॅप आणि चेंडू जातोय या सीमारेषे जवळ. निश्चित अडवला शेवटच्या क्षणाला मात्र तोपर्यंत दोन धाबा एकवटल्या जातात. उशिरा आलेल्या प्रेक्षकांसाठी पहिला सामना पाहायला मिळतोय. मयूर ग्रुप बदलापूर विपक्ष वालिवली या दोन संघामध्ये. दुसरा सामना असेल विकास सीसी मानकेली विपक्ष जानुमान ढोके. त्या दोन्ही संघाचे कॅप्टन या ठिकाणी याच आहे. कॅप्टन फॉर कॉल. तर हा चेंडू पांच्या वरून खेळतोय आणि चेंडू जातो या सीमारेषा पलीकडे आणि हा दुसरा दमदार चौकार. सोमवारच्या तर पहिल्या षटकाचा खेळ संपलाय. पहिल्या षटकात दमदार सुरुवात पाहायला मिळते. 12 धावा धावपळकरती. चला दोन्ही कॅप्टन या टॉससाठी प्लीज. कमान द स्टेज. डीजे थांबा. तसं मयूर ग्रुपचे अध्यक्ष सन्माननीय मयूरजी यांच्या शुभास्ते टॉस केला जाईल. दोन संघनायक आहेत आमच्या सोबत. तर सामना सुरू ठेवा आपण प्लीज. तर मयूर ग्रुपचे अध्यक्ष सन्माननीय पिसेकर साहेब यांच्या शुभास्ते टॉस जिंकलाय. तर टॉस जिंकला विकेसीसी संघ. आपण फलंदाजी स्वीकारले मात्र जास्तीत जास्त किती धावांचा टार्गेट असेल? 60. मग 60 धावा कराल आपण. मग आपल्याकडे असे कोणते फलंदाज असतील की ज्यांच्यावरती पॉवर प्लेच्या 2 षटकामध्ये जास्तीत जास्त भरवसा दाखवला जाईल? जितेश आणि ललित. निश्चित आपण छोट्या छोट्या स्पर्धा खेळत पुन्हा एकदा मोठ्या स्पर्धेकडे प्रस्थान केलंय. खूप छान असं आयोजन पाहायला मिळतोय साईगाव यांच्या वतीने. तरी सुद्धा आयोजनाविषयी 2 शब्दामध्ये मनोगत व्यक्त करावं. आयोजन हे अतिशय चांगलं आहे आणि आपल्या परिसरात ही मोठी स्पर्धा आहे आणि चांगलं आहे. ओके. त्यानंतर आपल्याला प्रथम क्षेत्ररक्षण करायचं मैदानावरती. मी म्हणेन मानकेवली सीसी संघाने प्रथम एक प्रवाहाच्या विरुद्ध निर्णय घेतलाय ज्याला म्हटलं जातं की एक धाडसी निर्णय क्रिकेटमध्ये. कारण जेव्हा जेव्हा टॉस होतो तेव्हा आपण पाहतोय की टॉस जिंकणारा संघ नेहमी क्षेत्ररक्षण घेत असतोय. मात्र विकास सीसी मानकेवली संघाने एक धाडसी निर्णय घेतलाय. ते निश्चितच आपण कमीत कमी किती धावांवरती रोखाल त्याला? 50. मग आपल्याकडे असे कोणते गोलंदाज असतील की ज्यांच्यावरती गोलंदाजांची भिस्त असेल? कविदास भोईर, मंगेश भोईर आणि योगेश भोईर. आपण सुद्धा छोट्या छोट्या स्पर्धा खेळत पुन्हा एकदा मोठ्या स्पर्धेकडे वाटचाल केली आहे. तर या स्पर्धेविषयी काय सांगाल? साई गावामध्ये फर्स्ट टाइम असं आयोजन पाहायला मिळालंय. पहिलंच वर्ष होतं त्यांचं. प्रथम मी राजू वेफी आणि यांचं आयोजकांचे आभार करतो की त्यांनी आम्हाला इथे खेळायला संधी दिली. धन्यवाद.
ओके थँक्यू. तर ही होती दोन्ही कॅप्टनची ओपिनियन. तर सामना दुसरा सुरू होईल या ठिकाणी. तर जातोय पुन्हा एकदा ज्या ठिकाणी सामना सुरू आहे मात्र 42 धाबा कुठल्या 43 धाबांचा लक्ष्याचा फाटलं करत असताना मात्र मयूर ग्रुप बदलापूर संघाने अतिशय चांगला खेळ दाखवला. एकच स्टार्ट मिळून दिलाय सागर आणि प्रतीक देशमुख. प्रतीक हा चेंडू ऑन साइडला आणि लागोपाठ 3 चेंडूवरती 3 चौका ठोकणारा पहिला फलंदाज पाहतोय सागर देशमुख. तर निश्चित मी जय भोजेश्वर क्रिकेट क्लबचे सर्व ऑल इंडियर्स स्वयंसेवक यांना विनंती करेन की आपण सीमारेषेवरती राहा. ज्या वेळेस चेंडू जातो त्यावेळेस खेळाडूला बाहेर जाऊ देऊ नका प्लीज. तर निश्चितच मामा या ठिकाणी आपले ऑल इंडियर्स हा चेंडू पुल करायचा होता. चेंडू मात्र लेग स्टंपला. पंच या ठिकाणी धर्मेंद्रजी वर्माना पाहतोय आपण. त्यांचा इशारा येतोय वाईडचा आणि धावसंख्या जर पाहिली तर 25 रन्स ऑन बोर्ड. हा चेंडू शॉर्ट पुल करतोय. चेंडूला भिरकावून देतोय आउट ऑफ पार्क. 6 धावांसाठी गुड शॉट. रात पुनवीची चेत पापाची येल जायली पाठीची आई येल जायली पाठीची फुटबॉल देवी येल सैली तुझे आरतीची फुटबॉल देवी येल सैली. थँक्यू. दुसरं षटक पाहतोय. तर 20 चेंडू मध्ये 12 धावा. हा चेंडू झेल टिपलाय आणि फलंदाज बाद होतोय. पहिला विकेट पहिला झटका लागतोय तो मयूर ग्रुप बदलापूर टीमला. गावाचा सूरज भोपी या नावाचा का सोडून गेलास आम्हाला. ये ना सूरज झालास का परका. ये ना सूरज झालास का परका. काळा दिवस उजाडला घाट तालाने उठला. नजर बिरबिर ते दाराला येना परतूनी घराला. काळा दिवस उजाडला घाट तालाने उठला. हॅलो डिझेल लक्ष ठेवा आपण प्लीज. सिंगल यस. ओके ओके. तर या ठिकाणी 2 षटकांचा खेळ संपलाय. 2 षटकामध्ये पाहतोय धावसंख्या धावपळकावरती 32 धाबा झाल्या. 43 धाबांची गरज होती. येणाऱ्या 18 चेंडू 11 धाबांची गरज. सामना थोडासा पूर्णपणे झुकलेला पाहतोय मयूर ग्रुप बदलापूर संघासमोर. मात्र क्रिकेट आहे. क्रिकेट इज अ गेम ऑफ चान्स ग्लोरियसली अनसर्टन्टेन्स. कारण क्रिकेटमध्ये कधी काय होईल हे सांगू शकत नाहीये. त्यामुळे कोण जिंकेल हे शेवटच्या षटकापर्यंत शेवटच्या चेंडूपर्यंत सांगता येणार नाहीये. तर निश्चितच या ठिकाणी आपण पाहतोय स्पर्धा आणि ट्रॉफी पाहतोय. तर सर्व ट्रॉफी सन्माननीय तेजस अर्थात बंटी शेठ भोपी. हा चेंडू क्लीन बॉल्ड होतो. एक्स्ट्रा उद्वासचा यू मिस आय डेफिनेटली फलंदाज बाद. तर आपण ही स्पर्धा पाहतोय जय भोजेश्वर क्रिकेट संघ साईगाव यांच्या वतीने या स्पर्धेमध्ये पाहतोय सर्व ज्या ट्रॉफी आमच्या मंचासमोर आहेत उजव्या बाजूला सन्माननीय तेजस शेठ मस्कर यांच्याकडून ट्रॉफी आम्हाला सुपूर्द केल्यात. त्याचबरोबर
हरेशबाई आणि रमेश भोपी साहेब यांच्याकडून जी बाईक बजाज कंपनीची पाहतोय, नवी कोरी करकरीत बाईक आमच्या मंचासमोर. मात्र हिचं उत्तर आपल्याला सुपर संडेला पाहायला मिळेल. कोण या बाईक वरती स्वार होऊन घरी परतणार ती दिली आहे. त्याचबरोबर पाण्याची व्यवस्था केली आहे. खूप पुण्यवान काम केलं होतं प्रसादजी मस्कर साहेब. त्याचबरोबर या मैदानासाठी ज्यांनी जेसीबी मोफत दिले ते सुभाष शेट पिसा आणि सर्व ग्रामस्थ मंडळ साईगाव यांचं सर्वांचं मोलाचं योगदान. हा चेंडू ग्लान्स करायचा होता शॉर्ट लेगला, मात्र एकच धाव घेण्याचा प्रयत्न होता, नकार दिला जातोय. डार्ट चेंडू फेकला. अद्याप म्हणून सामन्यामध्ये काही बिघडलं नाहीये. तर हा चेंडू डीप फाईन लेगला खेळून काढतोय आणि पुन्हा एक चौकार पाहायला मिळतोय. हे 4 धावा. तर या दरम्यान आमचे साईगावचे ग्रामस्थ ज्येष्ठ नागरिक असतील, कार्यकर्ते असतील, सर्वांना विनंती असेल की आपण या ठिकाणी आलात तर मंचावरती या, कारण स्पर्धा आपली आहे, त्यामुळे आपण मंचावरती यावा अशी आयोजकांच्या वतीने आपल्याला विनंती आहे. त्याचबरोबर वालिवली गावचे ग्रामस्थ आपण सुद्धा याचं या पंचकृषीतील ग्रामस्थ असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, सर्वांची नावं आम्ही घेऊ शकत नाहीये, मात्र आम्ही तुमच्यापर्यंत संदेश पोहोचवतोय की आपण मंचावरती यावं. तर विजयाच्या दिशेने पुन्हा एकदा वाटचाल करतोय मयूर ग्रुप. बदलापूर संघ बॅकफुटला जाऊन कट करायचा होता आणि या चेंडूवरती मिळेल ती एकच धाव. धावसंख्या पाहायला मिळतोय आपल्याला 37. 37 धावा धावपळकावरती. तिसरं षटक मार्गस्थ असताना तिसरं षटक गोलंदाज या ठिकाणी पुष्कराजला पाहतोय, ज्याने पहिलं षटक फेकलं होतं तो हा गोलंदाजाचा वापर. अतिशय चांगला चेंडू मिडॉनच्या वरून खेळला जातोय आणि चेंडू येतोय समालोचन कक्षा समोर 4 धावेसाठी. तर बघा, हा सामना संपल्यानंतर लगेचच रेडी राहायचंय. जयनुमान डोके संघ आपल्याला क्षेत्ररक्षण करायचंय, लगेच मैदानामध्ये प्रस्थान करायचंय. पुन्हा एकदा चांगला चेंडू स्वीपर कबरला, एकच धाव मिळेल आणि स्कोर लेवल. फक्त विजयाची औपचारिकता बाकी आहे, ती मात्र एक धाव घेण्यासाठी. सामना त्वरित सुरू करा बा. या ठिकाणी ड्रिंक्स चालू येणार नाहीये, कारण एका धावेची गरज आहे, त्यामुळे लगेचच सामन्याला सुरुवात करा. तर फार मोठी स्पर्धा आपल्या भेटीला आली आहे. सर्वांचं सहकार्य फार मोलाचं असेल. जय भोजेश्वर क्रिकेट क्लब साईगावच्या वतीने या ठिकाणी तब्बल 1 लाख रुपयाची स्पर्धा प्रथमच या मैदानावरती पाहायला मिळतोय. जशी स्पर्धा पुढे सरकेल तस स्पर्धेचा ग्लॅमर वाढेल यात शंकाच नाहीये, कारण फार मोठे मोठे संघ या ठिकाणी रायगडमध्ये सुद्धा संघ खेळायला आपल्याला पाहायला मिळतील. कल्याण डोंबिवलीचे संघ असतील, ह्याच विभागातील जे अतिशय चांगले नामवंत संघ आहेत, जे चांगले काही वर्षापासून चांगलं नाव क्रिकेटमध्ये कमवले ते बरेच संघ या ठिकाणी पाहायला मिळतील. त्याचबरोबर रायगडचे 4 दिग्गज संघ सुद्धा आपल्याला या स्पर्धेमध्ये खेळताना पाहायला मिळतील. तर सामना सुरू करा बा. एका धाबेची गरज असेल ती मयूर ग्रुप संघाला, ज्यांनी पहिल्या सत्रामध्ये गोलंदाजी करताना अतिशय चांगली क्षेत्ररक्षण गोलंदाजी केली होती आणि या दुसऱ्या सत्रामध्ये फलंदाजीला आलाय आणि चांगली फलंदाजी करतोय. मी म्हणेन वालिवली संघाने सुद्धा चांगला खेळ केलाय, पण त्यांच्या ज्या चुका झाल्या त्यामुळे त्यांना कदाचित इथून मात्र पराभूत व्हावं लागेल आणि या विजयाची एक धाव एकवटली जातोय आणि सामना मात्र या ठिकाणी जिंकतोय तो मयूर ग्रुप बदलापूर संघ. हरकत नाहीये वालिवली संघ, आपण सुद्धा चांगला खेळ केलाय, मात्र आपल्या चुका काय झाल्या त्या शोधा आणि पुढच्या वेळेला मात्र त्या चुका होतील ना अशी दक्षता घ्या. तर सेकंड करायचंय. दोन्ही संघाला विनंती असेल, जरी सुद्धा आपण सामना हरला तरी सुद्धा क्रिकेटमध्ये शिस्त कशी पाहिजे, कारण आम्ही या ठिकाणी 5 वर्षापूर्वी या विभागामध्ये आलो तेव्हा मात्र आम्हाला शिस्त बघायला मिळाली ती VPL वांगणी प्रीमियर लीग मध्ये, आणि तेव्हापासून खऱ्या अर्थाने बदलापूर असो अंबरनाथ असो या शहरात